गोकुळ सोबत गोकुल। स्मार्ट मीटरचा वाद आता थेट सिंधुदुर्गातील गावागावात पेटू लागलाय। कुडाळमधील भैरववाडी इथं ग्राहकाला कोणतीही पूर्वकल्पना न देता स्मार्ट मीटर बसवणं महावितरणच्या चांगलंच अंगलट आलंय। संतप्त ग्रामस्थांनी महावितरणच्या कर्मचाऱ्यांना घेराव घातल्यामुळे काही काळ मोठा तणाव निर्माण झाला होता। अखेर कर्मचाऱ्यांना नवा मीटर काढून जुनाच मीटर पुन्हा बसवावा लागलाय। काय आहे हे संपूर्ण प्रकरण पाहूया। कुडाळ येथील भैरववाडीत धक्कादायक प्रकार घडलाय। स्थानिक रहिवासी आनंद कुडाळकर यांच्या घराच्या व्हरांड्यात बसवलेला जुना मीटर काढून महावितरणच्या कर्मचाऱ्यांनी तिथे छुप्या पद्धतीने स्मार्ट मीटर बसवण्यास सुरुवात केली। हा प्रकार घरातील सदस्यांच्या लक्षात येताच त्यांनी तातडीने याला विरोध केला। मीटर बदलल्याची बातमी वाडीत वाऱ्यासारखी पसरली आणि बघता बघता संपूर्ण भैरववाडीतील नागरिक तिथे गोळा झाले। एकत्र आलेल्या नागरिकांनी महावितरणच्या कर्मचाऱ्यांना घेरलं आणि प्रश्नांची सरबत्ती सुरू केली। लाईट बिल भरलं नसलं तरी तुम्ही त्यावर व्याज वसूल करता, मग कोणतीही पूर्वसूचना किंवा नोटीस न देता मीटर बदलण्याचा अधिकार तुम्हाला कोणी दिला, असा संतप्त सवाल नागरिकांनी केलाय। नागरिकांचा हा आक्रमक पवित्रा पाहून कर्मचाऱ्यांची मोठी तारांबळ उडाली। अखेर वाढता तणाव पाहता अधिकाऱ्यांनी नमती भूमिका घेतली आणि तो नवा स्मार्ट मीटर काढून पुन्हा जुनाच मीटर तिथं बसवला आणि काढता पाय घेतला। स्मार्ट मीटरला होणारा हा तीव्र विरोध पाहता महावितरणनं आता तरी यातून धडा घेण्याची गरज आहे। ग्राहकांना न कळवता असं मीटर बदलणं कधीतरी मोठ्या कायदा सुव्यवस्थेच्या प्रश्नाला कारणीभूत ठरू शकतं। दरम्यान काम करणारा कर्मचारी हा देखील नागरिकच आहे, मग वरिष्ठांच्या चुकीच्या धोरणांमुळे अशा कर्मचाऱ्यांचा जीव धोक्यात घालणं योग्य आहे का, असा कळीचा सवाल आता जनतेतून विचारला जातो आहे। घरात घुसून आमच्या घरात घुसून आमच्या अदानीचे मीटर लावतात जबरदस्तीने। नियम लावू नका, आमचा सगळे नियम मारले। परवा दिवशी आम्ही त्यांना सांगून दिलो, अजिबात व्याज घेतात, सगळं व्याज घेतात, लेट फी घेतात, व्याज घेतात, करतात डायरेक्ट मीटर बदलतात ते आहे का? बाबा सांग बाबा साहेबांना, इकडे साहेबांना खरा खायचा डायरेक्ट बदलतात येऊन जबरदस्ती मीटर बदलले। हॅलो ऐका आहे आनंद मुख्य साहेबांना फोन काय घराची परमिशन घेतलं बदलणार होता मला सांगा, तुमची दोन महिला आहेत झाला तरी काय पण बोल आणि तुमच्या गावाचे मीटर बदलून जायचे नाही, तुमचा विचारल्याशिवाय बंद असेल तरी तुमचं आम्ही सांगतो। साहेबांचा फोन आम्ही साहेब आता आधी बदल जाते आता